हाय फ्रेंड्स, आरुस किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण आरुस किचन मध्ये उपवासाची रेसिपी बघणार आहोत। आता बघा, लवकरच नवरात्री येणार आहे, त्यासाठी इथे मी ज्यांना गोड आवडतं त्यांच्यासाठी एक रेसिपी घेऊन आलेली आहे। ती आहे उपवासाची करंजी। याआधी तुम्ही उपवासाचे भरपूर पदार्थ खाल्ले असतील, पण उपवासाची करंजी तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल। तर कशी बनवायची ते आता आपण सुरुवात करूयात। उपवासाची करंजी बनवण्यासाठी आता आपल्याला लागणार आहे भगर। त्यासाठी मी 1 वाटी एवढी भगर घेतलेली आहे। ती आपण मिक्सरच्या बाउल मध्ये टाकून घेऊया। आता यामध्ये आपण 4 ते 5 चमचे साबुदाणे टाकून घेऊयात। आता हे दोनही पदार्थ आपल्याला व्यवस्थित वाटून घ्यायचे आहे आणि जसे की आपल्या गव्हाचे पीठ असतं त्याच पद्धतीने एकदम बारीक करायचं आहे। आता हे मिश्रण मी वाटून घेतलेलं आहे आणि हे पीठ चाळण्यासाठी इथे मी पीठ चाळण्याची चाळणी घेतलेली आहे। आता त्या चाळणीमध्ये हे मिश्रण आपण टाकून घेऊयात आणि व्यवस्थित असं चाळून घेऊया। म्हणजे काय होईल, काही भगर साबुदाणे जाड राहिलेले असतील ते वेगळे होतील आणि एकदम बारीक अशी पावडर आपल्याला भेटेल। तुम्ही बघू शकता किती बारीक अशी गव्हाच्या पिठासारखी एकदम पावडर झालेली आहे। अशीच आपल्याला पाहिजे आहे। आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया। एकदम चिमूटभर असं मीठ आपण यामध्ये घालणार आहोत आणि हे आता आपण थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मळून घेऊया। आता तुम्ही बघू शकता आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि मस्त असा छान याचा गोळा झालेला आहे। आता हे पीठ आपण अशीच 10 ते 15 मिनिटं झाकून आणि मुरण्यासाठी ठेवून देऊयात आणि बघून घेऊया करंज्यांचं सारण कसं करायचं ते। आता सारण बनवण्यासाठी गॅसवरती मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे। तो आता इथे गरम झाला की यामध्ये आता आपण 2 चमचे एवढे तूप टाकून घेऊया। तुपाऐवजी इथं तुम्ही तेलाचा वापर सुद्धा करू शकता। आता आपण यामध्ये 1 वाटी ओलं खोबरं किसलेलं आहे ते घालूयात आणि 2 मिनिटे याला व्यवस्थित परतून घेऊया। आता तुम्ही बघू शकता खोबरं व्यवस्थित परतलेलं आहे। आता आपण यामध्ये काजू, बदाम, पिस्ता हे बारीक वाटून यामध्ये घालूयात। आता यामध्ये घालूया 2 चमचे एवढे तीळ। तर सफेद तीळ घेतलेले आहे मी इथं आणि ते यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे। आता तीळ आणि ड्रायफ्रूट सुद्धा आपण हे परतून घेऊया। आता ड्रायफ्रूट आणि तीळ, खोबऱ्याचा किस हे सगळं मिश्रण मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता कलर पण याचा चेंज झालेला आहे। आता आपण यामध्ये 4 ते 5 चमचे पिठी साखर टाकून घेऊया आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया। आता ही पिठी साखर सुद्धा आपली व्यवस्थित मिक्स झालेली आहे। आपण यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालू आणि वेलची पावडर सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। इथे आपलं सारण तयार झालेलं आहे। आता आपण बघून घेऊया पीठ आपलं व्यवस्थित मुरलंय की नाही। तुम्ही इथं बघू शकता पीठ आपलं मस्त सॉफ्ट झालेलं आहे आणि छान असं मुरलेलं आहे। आता याचा आपण लिंबा एवढा एक गोळा तोडून घेऊया आणि गोल गोल करून घेऊया। आता हा गोळा आपण पिठामध्ये बुडवूया आणि त्याची चपाती लाटून घेऊया। आता छोटी एवढी चपाती मी लाटून घेतलेली आहे। आता यावरती आपण जे सारण बनवलेलं आहे ते टाकून घेऊया। जितकं बसेल तेवढं आपल्याला सारण टाकून घ्यायचं आहे आणि जे करंज्याचा चमचा असतो त्याने ही करंजी मी कापून घेतलेली आहे। तुमच्याकडे जर साचा असेल त्याने सुद्धा ही करंजी तुम्ही करू शकता। तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली करंजी तयार झालेली आहे। बघून तुम्ही म्हणणार सुद्धा नाही की ही करंजी आपली उपवासाची आहे। आता अशाच प्रकारे आपण सगळ्या करंज्या रेडी करून घेऊयात। तुम्ही बघू शकता सगळ्या करंज्या आपल्या करून झालेल्या आहेत। आता या तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे। तेलही आपलं गरम झालेलं आहे। आता एक एक करून जितक्या आपल्या कढईमध्ये बसतील तितक्या करंज्या आपण यामध्ये टाकून घेऊया। करंजी तळताना तेल आपलं व्यवस्थित गरम पाहिजे। आता करंज्या मी यामध्ये सोडून घेतलेले आहे। सुरुवातीला आपल्याला अजिबात करंज्यांना हात लावायचा नाहीये। थोडंसं करंज्या 2 ते 3 मिनिटं अशाच फ्राय होऊ द्यायच्या आहे। आता आपण याची साईड पलटून घेऊया
आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण व्यवस्थित या फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकता दोनही बाजूंनी मी करंजी व्यवस्थित भाजून घेतलेली आहे आणि किती मस्त असा याला गोल्डन कलर आलेला आहे. तर हे आता आपण काढून घेऊया आणि मस्त गरमागरम उपवासासाठी खाणारी करंजी आपली रेडी झालेली आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.